लेखक सूर्यकांत गावकर यांच्या गोमंतकातील पुष्पवैभव या पुस्तकाचे अनिल सामंत यांच्या हस्तुकी प्रकाशन झाले। या पुस्तकात 150 वक्ती झाडांची चित्रासहित माहिती असा। या प्रकाशन सोहळ्याक लेखिका पौर्णिमा केरकर, चंद्रकांत शिंदे आणि हेर मानेस्त उपस्थित आशिल्ले। ज्याला आपण म्हणू की प्रार्थना आहे की आपल्याला ते बळ लाभो आणि याहीपेक्षा उत्तम पुढचं पुस्तक आकारानं, मजकुरानं आणि देखणेपणानं असणारं पुस्तक येवो, त्यासाठी श्री देवी सरस्वती आपल्याला प्रज्ञा, प्रतिभा, प्रेरणा, भक्ती, शक्ती देवो अशा प्रकारची प्रार्थना करतो। जवळजवळ 350च्या वर रानफुलांची फोटोग्राफी केल्यानंतर मला केरकर सरांनी डॉक्टर शरद कांबळे सरांची भेट घालून दिली आणि त्याच्यानंतर एक वेगळंच वळण आलं आणि तिथूनच आपल्या लेखनाला सुरुवात झाली। छोटे छोटे लेख लिहिले आणि पहिलंच माझं पुस्तिका जी इन्स्टिट्यूट मिनेजिस ब्रॅगेन्झा यांच्याकडून 2016 साली प्रसिद्ध झाली। त्यावेळी हे पुस्तक छोटं का असेना पण पहिलं पुस्तक होतं माझं हे, आणि त्याच्यानंतर मला अजून सुंदर व्हावं अशी माझी इच्छा होती आणि हे पुस्तक घडवण्यासाठी मी अजून जास्त फोटोग्राफी केली। जवळजवळ रान फुलांची गोव्यातील 1200च्या वर फोटोग्राफी मी केलेली आहे।